ऑलराईट, मी अनघा बर्वे आणि आजचा विषय लोनलीनेस, हाऊ टू कम आउट ऑफ इट. आता लोनलीनेस हा युनिव्हर्सल एक्सपिरियन्स आहे. आपल्याला प्रत्येकाला केव्हा तरी लोनली एकटं वाटतच असतं. आणि मजा अशी आहे, आज आपण इतकी सगळीजण लोनलीनेसवर बोलायला आलो आहोत. आणि याचा अर्थ, आणि सगळे मराठी स्पीकिंग लोक आहोत, याचा अर्थ आपण इतके लोनली नाही आहोत. कुठेतरी कनेक्शन आहे आपलं सगळ्यांशी, व्हर्च्युअल का असेना, पण फक्त हे जाणवलं पाहिजे. वी आर ऑल इन द सेम बोट. वी आर नॉट ॲज लोनली ॲज वी थिंक. तर हा लोनलीनेस कॅन बी एपिसोडिक और क्रॉनिक. एपिसोडिक म्हणजे काय, की समजा आपली जीवस्य कंठच्या मैत्रीण बोलेनाशी झाली, किंवा तरुण वयामध्ये जी मुलगी आपल्याला आवडते ती दुसऱ्या मित्राबरोबर बोलायला लागली, असे अनेक बारीक सारीक गोष्टी असतात. तर इट इज एपिसोडिक. आणि ते आपण त्या क्षणी यू गो डाऊन, फील लोनली, अँड देन यू कम अप अँड गो विथ युअर लाईफ. सम पीपल हॅव क्रॉनिक लोनलीनेस, म्हणजे सतत त्यांना एकटेपणाच वाटत असतो, कितीही सगळं चांगलं असलं तरी. याचं एक कारण लहानपणचे एक्सपिरियन्स असतील, अँड देर इज अ जेनेटिक फॅक्टर इन दॅट, बिकॉज सम पीपल आर व्हेरी सेन्सिटिव्ह और फ्रेल. आता हा मोठा ह्यूज कन्स्ट्रक्ट आहे लोनलीनेस हा. आपण त्याचे काही आस्पेक्ट बघूया, आणि हे इट इज गोइंग टू बी पार्टिसिपेटरी. तेव्हा मधनं मी थांबून तुम्हाला विचारेन. तर आता सुरुवात करूया. लोनलीनेस म्हणजे तुम्हाला काय वाटतं? जस्ट ओपन अँड टॉक अबाउट इट. हात वर करा आणि सायलेंट करू दे. तुम्हाला सांगेल त्याप्रमाणे व्हॉट इज लोनलीनेस. आणि जितकं तुम्ही शेअर कराल तितकं सगळ्यांना उपयोग होईल. सो व्हॉट इज लोनलीनेस इन युअर माइंड? एकटेपणा, उदासीनता. एकटेपणा, ओके. उदासीनता. उदासीनता, ऑलराइट. एनीबडी एल्स? कुठेतरी पोकळी, एक व्हॉइड निर्माण होतं. ओके, एक व्हॉइड निर्माण होतो. बरं. आणि तो आपल्याला मिसिंग सम पीपल. मिसिंग सम पीपल, ऑलराइट. ओके. It's a state of mind. It's a state of mind when you think that there is nobody around you. And I don't mean it physically, but emotionally. इमोशनली, ऑल राईट. थँक्यू. आपल्याला बऱ्याच तुम्ही चांगला विचार केलाय. ते आपण आता पहिली स्लाइड बघूया, मग आपण डेफिनेशन करते. लेट मी सी हाऊ आय डू. ओके, शेअर बघते मी. शेअर द, ओके, गुड. तर पहिला प्रश्न आहे, हु इज लोनली हिअर? तुम्ही हात वर करून घ्या, हे करून सांगा, हु इज लोनली? बोट. हा, हु इज फीलिंग लोन? हु इज लोनली हिअर? मला ऐकून येत आहे? अनघा ताई, तुम्ही चित्रात म्हणताय का? हो, चित्राचं. हु इज लोनली हिअर या चित्रामध्ये तुम्हाला कोण लोनली, काय काय लोनली आहे असं वाटतंय? काहीच नाही वाटत. काहीच नाही वाटत. रस्ता, हो, व्हेरी नाईस. रस्ता एकटा, कोणी सोबत नाही आहे. हो, मग ती मुलगी एकटी आहे, तिला कोण सोबत नाहीये. आणखी लोनली वाटत नाहीये. नाही, आपल्याला शी मे बी लोनली. शी लोनली इन द सेन्स यू डोंट नो. शी इज बाय आलं, रात्र पडत आली आहे, सगळी एकटी मुलगी उभी आहे. एवढ्या छोटीशी मुलगी, एवढ्या एकटा रस्ता समोर आहे. ऑल शी मे बी. आणि इट्स गेस. आणि काय तिथे रस्ता एकच आहे, सूर्य एकच आहे. हा, आणि फ्लावर. व्हेरी नाईस. ते एक फुल खाली पडलंय. दॅट फुल त्याला वाटतं लोनली वाटत असेल. अरे मी एकटाच आहे. आणि सूर्यप्रकाश आहे ते चांगलं आहे. ओके, तो पण लोनली आहे. एकटा सूर्य आहे तिथे, बाकी सगळे. सो यू कॅन सी लोनलीनेस. या, तुम्ही किती परसिव्ह करायला, जितकं सेन्सिटिव्हिटी ना, ते आपल्या स्वतःपेक्षा बघितलं ना, देर आर सो मेनी थिंग पीपल आर लोनली. और होल वर्ल्ड दे कॅन सी हु इज लोनली देअर. आलाय. तर मग आपण नेक्स्ट याला जाऊया.
नेक्स्ट स्लाइड. अनघाताई, अनिल बी यांचा हात वर आहे, इज रेज्ड हिज हँड. तुम्हाला काय बोलायचंय झालं? का अनिलजी? हा बोला. हा, ओके. सांगा. एक एक स्पेशल केस म्हणून सांगतो. इथे ही हा, मुलगी एकटीच उभी आहे त्या रस्त्यावरती, आजूबाजूला कोणीही नाही आहे. हा. आणि त्या मुलीला काय वाटतंय ते आपल्याला चित्र बघून काही समजत नाही आहे. हो, पण या डेफिनेटली. लोनलीनेसचा एक प्रचंड मोठा अनुभव मी नुकताच घेतला. तर तो एक एपिसोड म्हणून मी सांगू शकतो का? बरं, पटकन सांगा. पटकन असं आहे की मी जे अध्यात्म साधना केली त्याच्यामध्ये समाधी अवस्थेच्याही पलीकडे जायचा प्रयत्न केला. आणि तिथे गेल्यानंतर काय आहे की ज्याला अध्यात्मामध्ये बालकावस्था असं म्हटलेलं आहे, तिथपर्यंत मी ऍक्च्युअली ध्यान साधनेमध्ये पोचायला लागलो. बरं. आणि तिथे एकदम मला हा अनुभव मिळाला आणि मी तिथून मागे फिरलो. त्याचं कारण असं आहे की बालकावस्थेपर्यंत जेव्हा आपण ध्यानामध्ये पोचायला लागतो तेव्हा अक्षरशः आपल्या चित्तवृत्ती ज्या आहेत त्या लहान मुलासारख्या व्हायला लागतात. आणि लहान मूल कधीही बरं, एकटं बरं. नाही राहू शकत. लहान मुलाला कोणीतरी जवळ असावं लागतं. त्या अवस्थेमध्ये तिथपर्यंत आपण ऍक्च्युअली पोचतो. आणि असं झालं की मी आणि माझी बायको दोघंच जण आमच्या एडिसनच्या घरात राहतो. आणि ती फ्लोरिडाला आमच्या मुलाकडे गेली आणि मी घरात 2.5 आठवडे एकटा होतो. आणि त्या 2.5 आठवड्यांमध्ये मी प्रचंड लोनलीनेस अनुभवला. आणि मग मला ओके, भयंकर भीती थँक्यू. वाटायला लागली. हो. आणि मग त्यामुळे मी माझं ध्यानसाधना काही काळ थांबवायचा निर्णय घेतला. इथपर्यंत बालकावस्थेपर्यंत ओके, नको मला सो पोचायला, असं म्हणून. तर ओके, हे एक थँक्यू. उदाहरण म्हणून मी थँक्यू. सांगितलं. थँक्यू. ओके, थँक्यू. खरंच छान सांगितलं. यू कॅन फील एपिसोडिक लोनलीनेस अध्यात्मामध्ये सुद्धा वाटू शकतो. ती जी अवस्था आहे ते कुठल्याही अवस्थेत आपल्याला तो वाटू शकतो. तर कॅन यू सी द स्लाइड्स? दिसतात तुम्हाला? Yes. हो दिसतंय. ओके, थांबा, आमचं इंटरनेट कनेक्शन इज अनस्टेबल म्हणून आला. ओके. तर लोनलीनेस सगळं दिसतंय ना तुम्हाला बरंचसं, पण हाऊ डू आय? हो, दिसतंय अनघाताई. तर तुम्हाला जर स्लाइड शो करायचं असेल तर इथे खाली उजव्या बाजूला ते बटन आहे स्लाइड शोचं. कुठे पण अगं मध्ये थांबवता येत नाही ना, पुन्हा हा, करायला ठीक आहे लागलं. मग. दिस इज ओके. असंच राहू दे. ओके. सो बेसिकली व्हॉट इज लोनलीनेस? लोनलीनेस इज अ युनिव्हर्सल एक्सपिरियन्स असेल, पण इज अ पर्सनल फिलिंग ऑफ बिंग लोनली अँड इट मे नॉट हॅव ऑब्जेक्टिव्ह रियालिटी. अँड जेव्हा तुम्हाला एक वाटतं इट मे नॉट हॅव ऑब्जेक्टिव्ह रियालिटी, आणि त्याच्यापेक्षा म्हणजे काही वेळेला there's a difference between the amount of intimacy we expect and the reality of it. तो जितका डिफरन्स, आपली एक्सपेक्टेशन काय असते, कशी मैत्री यावी आणि खरोखर कशी आहे, याच्यामध्ये जर तुमची गॅप वाढत गेली तर तुम्हाला लोनली वाटत राहतं. आता दुसरं म्हणजे इट हॅज ट्रिमेंडस इम्पॅक्ट ऑन हेल्थ. आणि त्याचा प्रचंड रिसर्च झाला आहे. नुसतं तुम्ही गुगलवर लोनलीनेस टाकलं तुम्हाला खूप रिसर्च वाचायला मिळेल. आणि त्याच्यामध्ये से पहिलं म्हणजे लोनलीनेस, बिकॉज व्हेन यू फील लोनली इट कॅन अफेक्ट युअर हेल्थ. मॉर्टॅलिटी लोनली लोकांचा जास्त आहे. आणि दुसरं म्हणजे हेल्थ इश्यूज, डायबेटीस, हार्ट इश्यूज आणि इतर इम्युन सिस्टीम गेट अफेक्टेड. कॉर्टिसॉल कीप ऑन फ्लोईंग आणि त्याच्यामुळे सबंध बॉडी इंटरनली गेट अफेक्टेड व्हेन यू फील लोनली. तेव्हा कशाही कारणाने वाटला तरी इट हॅज ट्रिमेंडस इम्पॅक्ट ऑन युअर हेल्थ अँड दॅट इज वी मस्ट नीड टू लुक ॲट दॅट. दुसरं म्हणजे हा लोनलीनेस जे ट्रिगर्स आहेत ना ते प्रत्येक वेळेला निराळे असतात. म्हणजे जेव्हा एक 4-5 वर्षाच्या मुलाला एक खेळायला कोणी मिळालं तर ही इज नॉट लोनली. तर 20 वर्षाच्या माणसाला रोमॅन्टिक रिलेशनशिप मध्ये जर कोणी आपल्याशी बोललं नाही, मुलगा मुली, तर ते फील लोनली. 40 वर्षाच्या मध्ये साधारण की आपल्याला मोठा ग्रुप लागतो, ट्रस्टेड फ्रेंड्स लागतात, मोठे खूप लोकांना भेटावं असं वाटतं. यू डोंट डू दॅट, यू फील लोनली. तर 65च्या वर
लोक गेली नाही, त्याला वाटतं 2-4 मित्र आहे, नुसते फोनवर बोललोय का तरी खूप झालं. तेव्हा लोनलीनेस चेंजेस बाय युअर एज ऑल्सो. दॅट इज अ ट्रिगर इज डिफरंट वाय यू फील लोनली. तर जर 20व्या वर्षीच्या मुलीला 2च मैत्रिणी असेल ना, तिला शी फील व्हेरी लोनली, आय वॉन्ट मोर फ्रेंड्स, मी 2च मैत्रिणी. आणि तसंच जर 75 वर्षाच्या माणसाला 2 असेल तर अरे वा, मला 2 लोक आहेत फ्रेंड्स अजून, वाव. So, loneliness is feeling is so much inside in your brain and it changes with age group. Economic factors पण त्याच्यामध्ये खूप आहेत. कॉलेजमधला मुलगा असला तर तो म्हणतो आय एम ब्रोक, पैसे नाही आहेत माझ्याकडे आता, त्याला बघा काही लाज वाटत नाही. पण साधारण मिडल एजमध्ये तुम्ही 30-35 वर्षाच्या 30 ते 50, जो तुम्हाला इकॉनॉमिक सिच्युएशन वाईट असली, तुमचा जॉब गेला, तर यू फील ट्रिमेंडसली लोनली अँड यू फील रिअली यू गेट अफेक्टेड बिकॉज यू स्टार्ट कम्पेअरिंग, यू से हो सगळेजण चांगलं करतात, माझंच का असं. देन पुन्हा अगेन आपण आणखी ओल्ड एजमध्ये असं वाटतं माझ्या घरी मी, तुमच्या घरी तुम्ही मोठे, मी लहान, काही फरक पडत नाही. सो ट्रिगर्स ऑफ लोनलीनेस चेंज. आणि हे सगळं जाणून घ्यायचं कारण एवढंच की तुम्हाला हे समजलं ना, तर कॉग्निटिव्हली रिअलाइज झालं तर लोनलीनेस वाटले या वयात, अरे असा या वयात असा वाटायचाच, खूप लोकांना वाटतो. नंतर लोनलीनेसला इंट्रिन्सिक अँड एक्सट्रिन्सिक फॅक्टर्स आहेत. म्हणजे काही लोक, इंट्रिन्सिक फॅक्टर इज फ्रेलिटी. एक गोष्ट सांगते, आता एका मोलकरीण कोणाकडे गेले होते, ती खूप सॅड दिसत होते, म्हणून विचारलं काय गो, असं काय, ही इतकी छान कपडे वगैरे चांगले नेहमीची. तर ती म्हणली हिचं मुलगा नाही खूप मुलाकरता कष्ट केले आणि मुलाला काय CA ला जायचं होतं आणि 1-2 परीक्षेत तो पास होऊ शकला नाही. तेव्हा त्यांनी सांगितलं, आई मी तुझी अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, म्हणून त्या मुलाने आत्महत्या केली. लोनली, आय फील व्हेरी लोनली, नोबडी लाईक मी, म्हणून आत्महत्या केली. दिस कॅन हॅपन and that is why you have to be really careful. This is intrinsic factors. Some people are very sensitive, frail. There are extrinsic factor, म्हणजे युअर एन्व्हायरमेंट, घरातली एन्व्हायरमेंट, किंवा आता कोविडच्या वेळची एन्व्हायरमेंट, काही कॉन्टॅक्टच राहिले नाहीत, घरात लोक अडकून पडली. सो दीज आर इम्पॉर्टंट फॅक्टर. जेव्हा तुम्हाला लोनलीनेस वाटतो तेव्हा विचार करायचा, इज इट माय इंटरनल फॅक्टर्स ऑर एक्सटर्नल, अँड व्हॉट कॅन यू डू अबाउट इट. दुसरं म्हणजे देर इज एपिडेमिक ऑफ लोनलीनेस. असं अमेरिकेत एपिडेमिक आहेत म्हणतात. का असावी? तुम्हाला पटकन कोणाला सांगता येईल हात वर करून, वाय अमेरिका हॅज एपिडेमिक ऑफ लोनलीनेस? एका दोघं बोला, हात वर करा, न बोललेले आतापर्यंत बोला. वाय अमेरिका हॅज एपिडेमिक ऑफ लोनलीनेस? इंडियात गेलं की कसं छान वाटतं ना, असं मोकळेपणाने बोलता येतं. वाय अमेरिका हॅज एपिडेमिक ऑफ लोनलीनेस? स्वाती बोला. बोला स्वाती. माझ्या मते असं वाटतं, कारण की आपण इकडे सगळेजण एकमेकांशी कमीत कमी म्हणजे फक्त वीकेंडला आपण इंटरॅक्ट करतो आणि बाकी दिवशी आपण इतके बिझी असतो आणि आपलं सोशल लाईफ तसं डे टू डे वरती वीकेंडलाच असतं आणि बाकी मग सगळे लोक सारखे आपल्या ह्याच्यातच लाईक सेम ग्राइंड, म्हणजे आपल्याला नवीन असं काही मिळत नाही मंडे टू फ्रायडे मध्ये. आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की अरे आपण किती लोनली आहे, काहीच नाहीये, सारखं हेच लाईफ आपण जगत राहणार, असंच राहणार. तर असं मला वाटतं. व्हेरी नाईस, थँक्यू. वन मोर, एनीबडी? मनीषा? ओके. मला असं वाटतं की अमेरिकेमध्ये जे कॉन्सेप्ट आहे ऑफ पर्सनल फ्रीडम, आणि त्यामुळे लोक सगळे कोणाच्याही बाबतीत मध्ये पडत नाहीत. समोरची बाई एकटी दिसतीये, पण आय डोंट गो अँड आस्क हर की काय ग लिंडा, मी काही डू यू वॉन्ट टू गो फॉर अ वॉक, कारण मला वाटतं आय डोंट वॉन्ट टू इन्फ्रिंज ऑन पर्सनल फ्रीडम. आणि त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम्स क्रिएट होत आहेत. अरे वा, तुम्ही सगळे रिसर्चची कन्क्लुजन सांगून टाकली सगळ्या माणसांनी. आपल्या रिसर्चची पण जरूर अजून तिघी जणींनी हात वर केलाय, तुम्ही अजून घेणार आहात का? नाही, आपण पुढे जाऊया, Okay. नाही संपणारच नाही. आणि थँक्यू. आणि नंतर तुम्ही बोलू शकता पुढल्या प्रश्नाला. तर रिचर्ड श्वार्ट्झ म्हणून आहे, इज अ फेमस सायकॉलॉजिस्ट. त्यांनीच लिहिलंय, ते बरोबर आहे तुम्ही सगळ्यांनी सांगितलं असं.
वी डिपेंड ऑन टेक्नॉलॉजी, देर इज अ बिझीनेस ऑफ लाईफ. आपण इतकं गुंतवून घेतो सगळीकडे, तर कोणाला एकमेकाशी बोलायचं म्हटलं तर नाही, वेळ नसतो. आणि त्यामुळे आपली कनेक्शन्स निघून जातात, लोकांशी पर्सनल कनेक्शन्स निघून जातात. तर हे आपल्याला बघायचं आहे काय करता येईल. आता पुढला प्रश्न, आणि इथे तुम्ही सांगा, ऑल मे हु इज मोर लोनलियर. सिग्नाचा रिसर्च सांगतो 57% ऑफ विमेन, 52% ऑफ मेन आर लोनलियर. पण देर इज अ बिग रिझन फॉर मेन टू बी लोनलियर. एनीबडी कॅन टेल दॅट. आता तुम्ही हात, ज्यांनी बोललं नाही त्यांनी हात वर करा. What is the difference between why men are more lonelier to a large extent? Why? The women Men, are more apt to share their feelings than men. Yeah. Okay, very nice. Anybody else? Some men, you can say why you feel more lonely. If you feel, anybody can say quickly. All right. Men. Bigger ego. Yes. What is that? Bigger ego. Bigger ego. Okay, all right. Okay, thank you. आता आपण निराळ्या त्यांनी चांगल्या तऱ्हेने म्हणूया की मेन डू नॉट हॅव क्लोज कनेक्शन विथ अदर मेन. ऑफिसचं बोलते आणि सोशल पॉलिटिक्स बोलतील, पण मला काय वाटतं, मी कसं आहे, काय बोला, हे जे बायका एकमेकांशी शेअर करतात ते पुरुष करत नाहीत. आणि त्याच्यामुळे जर बायको नसली, एक तर बाईवर ते मोठं बर्डन येतं की मला कुठे फ्रीडम मिळत नाही, कारण माय हजबंड फील्स लोनली, स्पेशली वेन दे डोंट हॅव अ जॉब अँड रिटायर्ड. अँड सेकंडली जर बाई गेली तर पुरुष फार लोनली होतात, कारण दे डोंट नो हाऊ टू कनेक्ट इमोशनली टू अदर पीपल. अँड दॅट्स वेअर मेन नीड टू चेंज इज हिअर. दॅट्स वाय. म्हणजे इफ यू समराइज, लक्ष घ्या, how will you summarize? I'll just say it quickly. Loneliness is more about state of mind. And when it is more about our state of mind, we can change it by taking proper steps. All right, let's go to quickly. Next slide I'll show you. And he said, it is often enough, just enough to be with someone. I don't need to touch them, not even talk. A feeling passes between you both, you are not alone. म्हणजे इतक्या वेळ इतकी आपल्याला नुसतं एखादा माणूस दिसला तरी वाटतं आय एम नॉट अलोन. विशेषतः इयर्स अँड इयर्स बॅक जेव्हा अगदी थोडी मराठी माणसं होती ना इथे आलेली, इंडियन माणसं, तेव्हा कोणी साडी नेसलेली दिसली तरी आपण धावायचं पटकन, अरे कोणीतरी इंडियन भेटतोय मला. दॅट वॉज जस्ट इनफ. सो social connections are very important. अर्थात there are two types of loneliness. One is emotional loneliness and other is social loneliness. पण या दोन्हीमध्ये अनेक क्वेश्चन जे आहेत त्या दोन्हीला मिळून आहेत, आणि हे सेपरेट केलेला क्वेश्चन आहे, इमोशनल आहे, अजून तरी त्यांना करता आलेले नाहीये. लेट्स मूव्ह नेक्स्ट. तर मग आपण एकटे लोनली होतो नाही का, म्हणजे याचा अर्थ आपण एकटे नसले आणि फॅमिली बरोबर असला तर लोनलीनेस खूप कमी असायला पाहिजे, किंवा आपण अगदी परफेक्ट हॅपीनेस मध्ये असायला हवं. तर हे बघा कशी छान फॅमिली आहे ना, आनंदी सगळे आहेत. ए पिक्चर ऑफ हॅपीनेस अँड कंटेंटमेंट. आणि हे दोघं बघा अशी छान एकमेकावर अशी जीवाशिवाची भेट झाल्यासारखेच एकमेकावर अवलंबून सपोर्टेड आहेत. तर आता तुम्ही सायली बघेल का, हात वर करा, अशा 100% हॅपी फॅमिली किती असतात? 100% फॅमिलीज तुम्हाला किती वाटल्या? किती 100% आहेत असं वाटलं? अशी असली तर तुम्ही हात वर करा. आणि सायली किती आहेत? नाही आहेत. नाही आहेत. ओके, आलाय. सो म्हणजे फॅमिली सगळे असल्यामुळे कनेक्शन आतून होईल असं नाही. बरं, कपल, आता बरेच जण आपण कपल मध्ये आहोत नाही का, तर किती तुम्ही म्हणू शकाल की आमचं अगदी परफेक्ट जमतं? हात वर करा. आम्हाला अगदी टोटली मनाला वाटते ते एकमेकाशी बोलता येतं. हात वर करा. एनीबडी? काय ग, किती दिसताय? अंजलीनी हात वर केला आहे. ओके, अंजली. आणि आरती आणि नूतन पवार. ओके, एका कोणीतरी नूतन. ओके, यू टॉक, से टेल अस.
मी इंग्लिशमध्ये बोलते. मी आणि माझे मिस्टर नेहमी एव्हरी डे काय झालं, नाही झालं, काही चुकलं, दुसऱ्याकडून चूक झाली, वी शेअर एव्हरी डे. एव्हरी डे. इट्स ऑलमोस्ट लाइक थेरप्युटिक. वी रन ऑफ इच अदर. ओके, व्हेरी नाईस. तर आता एक विचारते, परवा अंजलीने तुम्हाला सांगितलं ना हाऊ टू कम्युनिकेट, त्याच्यामधलं काय तुम्हाला काय व्हॉट फॅक्टर डू यू हॅव? क्विक सांग. आता तू सांगितलंच, पुन्हा सांग व्हॉट फॅक्टर्स मेक्स इट रिअली क्लोज टू इच अदर? व्हॉट गिव्स यू क्लोजनेस? अंजलीने परवा मूव सांगितलंय नाही का आपल्याला? नाही, मी नाही ते ऐकलं, मी मिस केलं. एनीबडी ओपन कम्युनिकेशन? How do you communicate with your feelings with each other? Okay, all right. So let's move on. तर ओपन कम्युनिकेशन इज वन बिग फॅक्टर ज्याच्यामध्ये आपल्याला आणि एखादा फॅक्टर कोणाला सांगता येईल का की ज्याच्यामध्ये फॅमिली डिस्टर्ब होते, चांगलं कमी होत नाही? इन वन मोर फॅक्टर, व्हॉट इज नीडेड टू हॅव गुड connection between families or couples? One more important factor. Respect for Listening each to other. each other. Yeah, what is that? Respect for each other. Respect for each other, all right. More than Vishwas. that, Listen to each other. Listen to Yes. each other. थांब तिथे अगदी बरोबर आहे. ऍक्टिव्ह लिसनिंग. म्हणजे काही वेळा आली बायको समजा सांगायला लागली अमुक अमुक हे असं झालं तसं झालं आणि मुलाला काहीतरी ऍडमिशन मिळालं नाही, काहीतरी तिला सांगायचं असं, आणि नवरा काय म्हणालीस त्याचं लक्षच नसतं. बऱ्याच वेळा आपलं पण असं होतं. सो ऍक्टिव्ह लिसनिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. दॅट गोज विच मीन्स यू रिस्पेक्ट फॉर अदर पर्सन. सो आणि छान आहे, तुम्हाला आठवलंय म्हणजे तुम्ही अंजलीचं छान ऐकलात आणि त्याचा विचार केला. ओके, आलाय सर. पण आपल्याला मग काय दिसतं? एखाद्याच लोकांनी जेव्हा सांगितलं आपल्या छान रिलेशनशिप आहेत, वेन दे कम्युनिकेट, सो लोनलीनेस यू फील. आणि पुढलं स्लाइड दाखवते. ओके, कॅन यू सी दॅट? व्हॉट डू डू वेन यू आर लोनली इन मॅरेज? अँड ह्या दुसरं बघा, हे नवरा बायको बोथ आर फायटिंग आणि मुलाचा लोनलीनेस किती येतो आणि यू डिस्टर्ब द लाईफ ऑफ द पर्सन, द चाइल्ड ऑल्सो. सो अगेन आपण कपल बद्दल बोलूया. सायलीने आता सांगितलंय काय तुम्हाला? तर सांगा कुठली थिअरी? एनीबडी रिमेंबर्स? मी तुमची परीक्षा नाही घेते, पण पटकन आता सांगा. या, एनीवन हॅज? सो व्हॉट इज अ थिअरी? आय थिंक म्हणाले अल्बर्ट एलिस म्हणाले, पण देर इज अनदर थिअरी इज एरन बेक. एरन बेक, REBT इज अल्बर्ट एलिस आणि एरन बेक. अल्बर्ट एलिस लिटिल मोर फिलॉसॉफिकल सायली आणि एरन बेक आहे तो दॅट इज मोर एक्सपेरिमेंटल. त्याच्यावर खूप एक्सपेरिमेंटेशन झालंय. तर आपण बोथ आर केम आउट सिमिलरली अँड बोथ स्टार्टेड क्लेमिंग माझी थिअरी पहिल्यांदा आली, पण दॅट्स ओके, वी आर नॉट गोइंग टू गेट इन टू दॅट. तर तिने काहीतरी सांगितलं ते आठवतंय का? एखाद्याला काही थोडं आठवलं तर सांगा, नाही तर मग मी तुम्हाला सांगते. आलाय. Forget and forgive. Forget and forgive. Okay. What else? तिने थिअरी बद्दल आणि काय सांगितलं त्यांनी? बरं, मी एरन बेकच्या थिअरी मी वाचते, त्यामुळे त्याच्यावर सांगते. ABC. सायली तू सांगितलंस का ABC? हो काल मागच्या वेळेस सांगितलं. हो. सो ओके, व्हॉट इज A? एनीबडी रिमेंबर्स? पटकन सांगूया, नाही तर वी हॅव टू गो फर्दर. A, व्हॉट इज A? Activating event. Very nice. Oh, yeah, Anjali, activating. Okay, activating event. Then what is B? आता अंजली तू नको सांगू. Sorry, but I don't know. Belief. Belief about the event. Belief is Belief. Okay, na something else. आले. ABC. Okay, मी तुम्हाला activating incidents. And then B is behavior. And between the activating incidents and behavior, there is a gap, and that is your freedom. म्हणजे तुम्ही बिहेवियर ऍक्टिव्हिटी इन्सिडेंट्सवर तुम्ही कसं वागाल, बिहेवियर, दॅट इज युअर फ्रीडम. यू पॉज अँड यू चूज
because then C happens, there is a consequence. Activity instance, your freedom, how you use, what type of behavior you give, you choose that, or it just comes out of you because of your habits, and then there are consequences. मी माझं स्वतःचं उदाहरण देते पटकन. आपण सगळेच चुका करतो. तर माझ्या मुलीला जेव्हा सी सेक्शन होऊन हर हजबंड इज अ डॉक्टर, दुसऱ्या दिवशी त्या मुलाला ती घेऊन गेली छोट्याशा बाळाला, आणि इथे त्यांना खूप 4-5 तास लागले. आम्हाला वाटलं 1 तासात परत येईल डॉक्टरांना दाखवून, आणि मी आणि माझी आई अजून समजत नाही, फोन पण नाही करत, काय करते समजत नाही, अशा होतात. अशी दोघं दारात आली आणि जोरात मी ओरडले, एवढी अक्कल नाही, फोन नाही करता आला काय, इतका उशीर. आम्हाला किती काळजी वाटली. ओके, ऍक्टिव्हिटी इन्सिडन्स, वी गॉट डिस्टर्ब बिहेवियर, मी ओरडले, व्हॉट विल बी द कॉन्सिक्वेन्स? एनीबडी knows? Anybody can say what is the consequence? Raise your hand and say what is the consequence? अरे, She got upset. हा, नॅचरली. कारण तिचे छोटं मूल, त्यांना काही माहित नाही, पहिल्यांदा बाळ झालेलं, तर नॅचरली ती पण रडायला लागली, ओरडली, तू असं का, तुम्ही स्वतःचा विचार करता, आम्हाला माहित नव्हतं, आम्ही नेलं असं असं. सो दॅट्स व्हॉट हॅपन्स. You don't use your freedom properly, and you behave in a way that creates rift in the couples, and then couples रोजच तेच येतं, रोज एकमेकाशी डील करायला लागतं, आणि मग असे रिफ्ट येऊन कॉन्सिक्वेन्सेस होऊन यू फील व्हेरी लोनली. सो दॅट इज द रिझन. नेहमी आठवा, तुम्ही जर कपल्स याच्यामध्ये काही कुठल्या याच्यात ABC, ऍक्टिव्हिटी इन्सिडन्स, pause, what should I say? That is my freedom. I need to choose so that the consequences are not worst. And that is how you go to loneliness in couples and also here. Any question you want to say? Okay, just आपण बोलूया, मग तुम्ही सांगा. Emotional state where one or both partners experience sense of isolation. Feel that their feelings, thoughts, needs are not adequately understood or valued. Does not mean the relationship is destined to fall. कारण असं असं तर सगळ्यांचेच डिवोर्स झाले असते, असं होत नाही. We just tolerate, live with it, saying I'm not that happy, whatever. And there is an emotional toll, matra. Your emotional health goes down, anxiety, sadness remains, and it is contagious. If one person is anxious, sad, angry, same thing happens to the other person in couple's relationship. So we don't want to feel lonely or disturb the couple relationship. There are certain ways. अंजनीने जे सांगितले ना, ते यूट्यूबवर आहे, पुन्हा वाचा, आणि सांगितलेलं, सायलीने सांगितलेलं पण पुन्हा वाचा. सो इट विल कम टू युअर फ्रंट बर्नर, बिकॉज टू रिस्टोर यू नीड ओपन कम्युनिकेशन, emotional vulnerability, and willingness to work on that relationship. I don't remember whether I have to want to tell a story here. Okay, I'll tell a story before. ही माधवराव नगरकर, तुम्ही ऐकला असाल, त्यांचं त्या पंडित माधवराव नगरकर म्हणतात, प्रवचन करतात, ते आता नाही आहेत. त्यांनी एक सुंदर स्टोरी सांगितली, तुम्हाला इथे सांगते पटकन. ते म्हणाले, एक नवरा बायको घरी आली, अरे तुमचं वाढदिवस विसरले मी, आता मला पटकन जाऊन गिफ्ट आणते हा तुम्हाला. नवरा म्हणाला, अगं बस इथे, गिफ्टची मला जरूर नाही, त्यापेक्षा माझ्या शेजारी बस, आपण सुखदुःखाच्या गोष्टी करूया, तुझं माझं आपलं काय चुकलं, पुढे कसं वागायचं, काय हे एकमेकांना सांगूया, म्हणजे ते मला इतकं बरं वाटेल. मग त्याच्यापेक्षा गिफ्ट काय करते, बायकोनी काय करावं, पटकन पर्स उचलली, ह्याच्यापेक्षा गिफ्ट आणणं सोपं आहे. So that's what the couples, when असा एकमेक बॅगेज वाढत जातं, and then you start mind reading or just misunderstanding the person, feeling lack of empathy, unwilling to be vulnerable,
आपल्याला काय झालं ते मनात ठेवता, अशा गोष्टी होत जातात. अँड देन द रिलेशनशिप गेट distorted. So it is here open communication is very important. Learning the emotion skills of open communication are crucial if you want to preserve the relationship. Anybody wants to say something? It's your freedom. A, I ask you freedom. B, your behavior is your freedom. Say something if you want to say. Be vulnerable. Yeah, anybody? अरे आज काय झालंय काय तुम्हाला? You don't want to. अरे रोजच्या रोज कपल्स काय होतं तुम्हाला माहिती आहे ना. हा, अनिलजींनी हात वर केलाय. ओके, बोला. थोडक्यात ना अनिलजी. Anybody, because he has already spoken. Anybody else? I would want some new person. Sorry, Anilji, some new person. So everybody gets a chance. Anybody? हो, अगदी अगदी थोडक्यात सांगतो. हा, बरं. काय आहे की आपली जी देवी असते ना नवरात्रातली, तिला मी ऍक्च्युअली कम्युनिकेशन करू शकतो. म्हणजे विवेकानंदांचे गुरु होते ना रामकृष्ण परमहंस, ते कालीमातेशी प्रत्यक्ष बोलू शकत होते, कालीमातेला ऍक्च्युअली बघू शकत होते, असं त्यांच्या चरित्रामध्ये अगदी स्पष्ट लिहिलेलं आहे. पण ते मोठे परमहंस होते. मी अगदी लोएस्ट पातळीवरती आहे आणि अगदी साधा हंस आहे. ते परमहंस होते, मी आपला हंस आहे. पण एक गोष्ट मी अनेक वेळा अनुभवली आहे की मी जर देवीला, ते आदिशक्ती म्हणतो आम्ही तिला जर मेसेज पाठवला तर मला रिस्पॉन्स मिळतो. आता ही गोष्ट अशी आहे की मी जी कोणालाही सांगू नाही शकत, कारण ही जर मी सांगायला लागलो ना तर सगळे लोक म्हणणार की दिस मॅन इज क्रेझी. आता या बाबतीत मी काय करावं, तुम्ही सांगा मला. आपण शेवटी करूया ह्याच्याबद्दल उत्तर, पण डेफिनेटली आता आपण प्रश्न म्हणतो की तुम्हाला कपल्स रिलेशनशिप बद्दल काही सांगायचं आहे का कोणाला? एनीबडी? अनघाताई, एक चंद्रकांता नवात यांनी लिहिलाय प्रश्न की हाऊ टू गेट बोथ पार्टीज टू कम्युनिकेट और पार्टिसिपेट इन कॉन्व्हर्सेशन्स अँड ऑल्सो एट द सेम लेवल, नॉट टू गेट वन टू टॉक डाउन द अदर. Yeah, so that is the most important communication skills. Both people have to be ready to be vulnerable. Both want to restore your relationship. So the first step is to express you are hurting and we want to restore relationship. पण त्याच्यामध्ये तुम्ही जजमेंट वापरू नका. तू असं करतेस, तुझी चूक आहे तर मी असं वागते, अशी जजमेंट वापरून केली तर अदर पर्सन विल नॉट बी विलिंग टू communicate. So it is on you. When you feel lonely and you want the person to come on the same page, you have to work for it. Open communication, keep on asking, this is how I feel, what do you want, what do I need to do. हे सतत कम्युनिकेशन स्किल्स वापरून त्या माणसाला आपल्या त्या पेजवर आणायला लागतं. बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण लग्न करतो ना, हे हल्ली लव्ह मॅरेज म्हणा कसं, तर इफ यू आर नॉट कम्युनिकेटिव्ह, यू वॉन्ट अ पार्टनर हू इज रिअली कम्युनिकेटिव्ह, म्हणून अशी जोडी जमते. पण जेव्हा बरोबर राहायला लागतात तेव्हा लक्षात येतात ही फारच बोलते, किंवा तिला वाटतं हा कधीच बोलत नाही. सो दिस इज a lot of work is needed. Answer is not short answer here. Lot of work is on both sides and both sides need to agree and feel that. Couples therapy पण घेता येते, पण you have to take it much before the relationship is totally spoiled. Once it is spoiled, it is difficult. So when you notice it, relationship, you read it, how to do it. आणि मी तुम्हाला एका पुस्तकाचं नाव सांगते, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत, पण इट्स अप टू ईच पर्सन दॅट वी वॉन्ट टू हॅव अ बेटर रिलेशनशिप विथ ईच अदर. अँड यू हॅव टू पुट टाइम. अमुक वेळेला आपण दोघांनी बोलायचं, एकमेकाशी काय बोलायचं समराईज करून बोलायचं, विदाउट जजिंग, विदाउट ब्लेमिंग इच अदर. काही का असेना बोललं पाहिजे. आणि अंजलीने बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. प्लीज लिसन टू दॅट अगेन, दॅट व्हिडिओ. ओके, हो सॉरी. आलाय. सो आता पुढलं जाऊया की पीपल थिंक बिंग अलोन मेक्स यू फील लोनली.
But I don't think that is true. Being surrounded by wrong people is the loneliest thing in the world. एखाद्या आर्टिस्टला बिझनेस ग्रुपमध्ये टाकलं, पॉलिटिक्स मध्ये डिस्कस करणाऱ्या ग्रुपमध्ये टाकलं, तर ही विल बी फिलिंग ओ माय दिस इज वर्स दॅन बिंग लोनली. सम पीपल वॉन्ट टू बी बाय देमसेल्स अँड दॅट इज देअर इमोशनल नीड टू बी बाय देमसेल्स अँड दॅट हॅज टू बी रिकॉग्नाइज. प्रत्येकाला लग्न कर रे, तो हे कर रे सांगण्यात अर्थ नसतो, बिकॉज दे वॉन्ट टू बी बाय देमसेल्स. दे वॉन्ट दॅट फ्रीडम to choose, no responsibility, I can do what I want, and that is their need. दुसरी हे बघा, बिचारा चंद्रमा. It is sad when you feel alone in a room full of people. तो म्हणतो हा चांदण्या पुटुकुटुकुटू एकमेकांशी कुजकुजत असतात, मला कोणीच नाही. And this can happen. That in a room full of people, sometimes you feel really alone, and that will come to that slide later, but that can happen to the minorities. माझी मुलगी मला एकदा जेव्हा 20-22 वर्षाची होती, ती म्हणायची, अगं ह्या सगळ्या मुली म्हणे, शी स्टार्टेड वर्किंग older, and ती म्हणे, ऑल these women go to the bar and keep on chatting and they pick up somebody there. I feel so lonely here. What do I do? And that is a genuine question for our children. So आणि आपण पुढली सर्च, which only means you have to see what the person needs. Some people need company, some people don't. आणि पुढली स्लाइड बघा ही. Standing alone does not mean I am alone. It means I am strong enough to handle things all by myself. And there are people like that. And you appreciate them. तुमची गरज असेल तीच त्यांची गरज नसते. दुसरं म्हणजे inside myself there is a place where I live all alone, and that is where you renew your spring that never dries up. रिफ्लेक्शन करून मला एकटं राहायला आवडतं बऱ्याच वेळा. तर एक उदाहरण द्यायचं म्हणजे ऑड्रे हेपबर्न, तिने लिहिलेलं आहे की शुक्रवार ते रविवार मला कुणाशीही बोलायचं नसतं. आय वॉन्ट टू बी माय सेल्फ, टू रिफ्लेक्ट अँड रिज्युविनेट माय सेल्फ. आणि असं सुद्धा आपल्याला करता येईल. You want to be by yourself so that you are not consumed by what other people say and rejuvenate. So तुम्हाला तुमची एनर्जी येते of how to connect. That is another way to understand in loneliness. हे मला टाइम सांगा, इथला टाइम निराळा दिसतो, आय एम रिअली डोंट सीम टू नाही, अंडरस्टँड. वेळ आहे आपल्याला. ओके, तर एक छान उदाहरण, तुम्हाला छान गोष्ट पुन्हा सांगते. द रिझन आय एम टेलिंग यू द स्टोरीज इज बिकॉज देन इट हेल्प्स यू टू कनेक्ट रिअल लाईफ. ही मी वाचलेली आहे ख्रिश्चन ह्याच्यामधून. तर ही बाई अतिशय फ्रेल असते, तिला हार्टचं प्रॉब्लेम असतात, नाजूक असते. तर नवरा तिला अशा फुलासारखा जपतो. हे नको करू, ते नको करू, बाहेर नको जाऊ, तुला काहीतरी होईल, हे तुला हे हवं मी आणून देतो, असं तिच्या भोवती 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 असा छान करत असतो. लोकांना वाटतं काय छान नवरा आहे की ते करतात. ऑल राईट. तर तो कुठे बाहेर गेला असताना गाडीला मोठा ऍक्सिडेंट होतो ट्रेनमधनं, आणि बातमी येते की तो मेला. भराभरा त्यांची कम्युनिटी धावते. ही दार बंद करून घेते आणि खोलीत एकटी बसून राहते. हळूहळू ते दुःख असं निघून जातं आणि मग तिला वाटतं, हा एवढा फ्रीडम मला मिळाला, माझ्या भोवती कोणी सतत हे करू ते करू करणारं नाही, आता मी काही पण खाऊ शकते, कुठे पण जाऊ शकते, काय छान. असं छान ह्याच्यात बसली. जोरदार कोणीतरी धक्के मारायला लागलं. तिला वाटलं सगळी लोक म्हणतायत ही बाहेर का नाही येत, पण अशी शांतपणे आता मला छान आयुष्य मिळणार म्हणून हळूहळू जाते आणि दरवाजा उघडते. तिथे तिचा नवरा उभा असतो. हनी, मी वाचलो त्यातनं ऍक्सिडेंट म्हणून, तुला फार धक्का बसेल म्हणून मी पळत पळत आलो बघ. आणि त्या क्षणी ती शी हॅज अ हार्ट अटॅक अँड शी डायज. आता यू टेल मी वाय शी डाय. अरे डोंट मेक युअर सेल्फ व्हलनरेबल. डज नॉट मीन राईट रॉंगचा प्रश्न नाही. टेक द करेज. व्हाय डिड शी डाय? व्हॉट वॉज द हार्ट अटॅक? व्हाय डिड शी डाय? Well, she was prisoner before, in a good sense or bad sense, whichever way you want it. Yeah. And now she just realized that her perceived freedom is not really going to last, which she took as a shock. The fact that she stayed as a prisoner for that long tells me that she is not courageous enough to speak her mind and avoid confrontations.
So it is natural that she took that as a big shock. बोलते हैं? Thank you very much. मंजिरी बोलते. खूप छान बरोबर सांगितलं. पीपल थॉट मसेप्टिव्ह, कारण लोकांना वाटलं हिला हार्ट अटॅक आला की तिला तो असा शॉक बसला, मग दुःखात होती एकदम शॉक बसून ती गेली. पण तसं नाही, तिला वाटलं आता मी पुन्हा लग्नाच्या बेडीत अडकले. ओके, सो यू अंडरस्टँड, पीपल थिंक डिफरंटली, their expectations are different. Don't gauge everybody by the same way. Try to understand, not so much focus on yourself, but be connect. You want to increase your connections, focus. Go out and focus on others and understand what they are feeling. So now we are coming to what is the solution? The best strategies. And you can use the strategy whatever appeals to you. The पहिलं म्हणजे आलाय. Before I say what is most important, no, you won't be able to get. Acceptance is the first step. बरीच लोक मी लोनली आहे हे ऍक्सेप्ट सुद्धा करत नाही. असं काही नाही, मला बरं वाटतं, एवढं काय त्याचा विशेष आहे. पीपल वॉन्ट टू हाईड. दे फील अदर पीपल विल पिटी देम वेन दे से आय फील सो लोनली. तर दुसऱ्यांची मदत मागायला वगैरे त्यांना आवडत नाही. सो ऍक्सेप्टन्स इज द फर्स्ट स्टेप of coming out of loneliness, because once you accept, then you can think of solutions. If you don't accept, you can't, because when you feel lonely, you get a tunnel vision. म्हणजे असे घोड्याला खूप असं लावलेलं पुढचं बाजूचं काही दिसत नाही, तसं होतं. यू गेट अ टनेल विजन. म्हणजे काय, लाईफ ऑलवेज थ्रोज कर्व बॉल्स. वी आर इन ह्युमन लाईफ and we want social connection, so we are vulnerable. दुःख होणारच, एकटेपणा येणारच, पण ते तुम्ही जर ऍक्सेप्ट केलं नाही तर मोठा प्रॉब्लेम. यू गेट अ टनेल विजन. समोरचे सोल्युशन सुद्धा तुम्हाला दिसत नाही. म्हणजे एक एक्झाम्पल द्यायचं म्हणजे, समजा एखाद्या माणसाने तुम्हाला ग्रुपला, एका तुमच्या ग्रुपने सगळ्या ग्रुपला इन्व्हाइट केले, तुम्हाला लग्नाला बोलवलं नाही. मी कोणाला आवडत नाही, मी कोण नाही, मी एकटा पडलो, कोणी नाही, म्हणून माणसाचा टनेल विजन असा येतो की अरे यात आपलं काही चुकतंय का नाही झालं का, कुठे कितीतरी गोष्ट असू शकतील. किंवा त्यांनी अगदी छोटं वेडिंग करायचं ठरवलंय, हे पण असू शकतं. पण तुम्हाला टनेल विजन होतो आणि तुम्ही ते स्वतःवर ब्लेम स्वतःलाच करायला लागता. आणि देन यू गो डाऊन. दिस इज या सेकंड. आणि एक समजा, माझा एक पेशंटचे उदाहरण देते की इटालियन, व्हेरी हँडसम बॉय, चांगली उत्तम नोकरी होती, पण ही मॅरिड, ट्रॉफी वाईफ, वॉल स्ट्रीटवर काम करणारी मुलीशी लग्न केलं, त्याच्याबरोबर न्यूयॉर्कला गेला आणि ग्रॅज्युअली शी स्टार्टेड स्टेइंग लेट अँड लेट इन द ऑफिस. हा वाटतं तिला खूप काम आहे, ह्याच्यामध्ये बसला. एक दिवशी आली आणि म्हणाली आय वॉन्ट डिव्होर्स. अँड ही वॉज टोटली शॉक, पॅरालाइज्ड. जेव्हा माझ्याकडे आला तेव्हा वॉज टोटली इन शॉक. अँड त्याचा रिॲक्शन काय होती, आय एम अ डॅमेज गुड, नोबडी विल मॅरी मी. नाव वॉज, मी त्याला म्हटलं अरे एकीने नाही म्हटलं, डिव्होर्स झाला म्हणतो, डॅमेज गुड झालास का. पण तू यू गेट अ टनेल व्हिजन. तुम्ही आजूबाजूला बघू शकत नाही, दुसऱ्या कोणा फ्रेंडशिप करू शकत नाही, कारण सो दॅट इज यू हॅव टू बी. विचार करायला पाहिजे की हॅव आय गॉट टनेल विजन. माझी नोकरी गेली, मला फिलिंग सिप मिळाली, डज इट मीन आय कॅनॉट लुक आफ्टर समथिंग एल्स? कॅन आय गेट सम अदर ॲव्हेन्यू ओपन? आणि अशी बरीच लोक आहेत. एक सिंपल उदाहरण, मार्था स्ट्युअर्ट. तिला जेलमध्ये गेली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. असं वाटलं ती संपली नाही, पुन्हा नव्या ॲव्हेन्यूने आणि जोरात वर आली. बिकॉज शी डिडंट अलाउ हरसेल्फ टू बी फिनिश्ड. आय एम लोनली, आय एम फिनिश्ड, हे तिने आपल्याला त्याच्यामध्ये राहिली नाही. तेव्हा प्रश्न असा आहे, तुम्हाला जेव्हा असा कुठला इन्सिडेंट होतो तेव्हा विचार करायला लागतो की ओके, कॅन आय थिंक अबाउट माय अदर ऑपॉर्च्युनिटीज?
Maybe there are different opportunities. Maybe I want to change my career. Maybe I want to change my line. So हे अतिशय जरूर आहे if you want to come out of that loneliness, social loneliness or emotional loneliness. See that if you have tunnel vision, change it, address it, and be courageous to address it. Try out different areas. जसं बायको आणि तुमचं जमत असेल, try out different ways to please her so that she comes on the same page. But that is, go out of tunnel vision, be more open-minded. All right, next. If your loneliness starts increasing, ask yourself what has happened. काही वेळा एकदम का माझं वाढतोय, काय काय झालं, म्हणजे कुठे माझं काय माझं होतं ते काय माझं मन विचार करतंय म्हणून माझा लोनलीनेस वाढतोय. आउटर फॅक्टर्स और इनर फॅक्टर्स. Ask yourself this question and start reflecting. Take time to relax, slow down and music. That is another factor. मगाशीच आपण म्हटलं बिझीनेस ऑफ लाईफ. हे करू मी ते करतो, ते करतो, त्या करतो, सतत फोनवर बोलतो. समथिंग यू कीप युअर सेल्फ सो बिझी दॅट यू टाइम टू हॅव क्लोज relationship with anyone. So think about if you are doing that. Take time to relax, slow down, let things go, keep some time to establish a relationship. तिसरं, reconnect with self-love. Empathy, you are your best friend. हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आता सांगा तुमची काही चूक झाली तर तुम्ही एनीबडी हू वॉन्ट्स टू से समथिंग, रिकनेक्ट विथ सेल्फ लव्ह, तुम्ही स्वतःला काय दूषण देता, काय म्हणता? एखादी गोष्ट तुमची झाली, नीट झाली, तुम्हाला आवडली नाही, कोणी बोललं नाही, काय स्वतःला दूषण देता? एनीबडी वॉन्ट्स टू रेज हँड्स अँड से, काय तू अगं तुझं अगदी बरोबर आहे, किती शहाणी असो असं म्हणता का, काय म्हणता? एनीबडी वॉन्ट्स टू से ऑर नो? रेज युअर हँड. मागचा केलेला मूर्खपणा आठवायला लागतो आणि आपण किती मूर्ख आहोत आणि हे किती वेळा आपण रिपीट करणार आहोत असं, म्हणजे कपल ऑफ आवर्स रिग्रेट and just feels that's one of the times you feel down and lonely and pretty much stupid and you kind of start thinking of त्याला कसं जमतं, मग त्याचं सगळं छान होतं, मग मला का नाही जमत. Unnecessarily vortex of comparison, hatred until it wears out after some time. How long can you criticize? But yeah, it does happen. Yeah, nice. Thank you for sharing it, making yourself vulnerable. That takes a lot of courage. Thank you. Anybody else? आणि कोणाला सांगायचं काही? Honest self-analysis. Okay. Promise self-analysis. Honest self-analysis. हे जरूर आहे. तुम्ही करता का? प्रश्न असा आहे, डू यू डू दॅट? म्हणजे इट्स व्हेरी इम्पॉर्टंट दॅट यू कनेक्ट विथ सेल्फ ऑनेस्ट. बरोबर आहे, सेल्फ अनालिसिस ऑनेस्टली करायचं, इथे काय चुकलं माझं, आणि नॉट जस्ट ब्लेमिंग युअर सेल्फ बट रिकनेक्ट विथ सेल्फ लव्ह. हाऊ डू यू रिकनेक्ट विथ सेल्फ लव्ह? जस्ट से, बिकॉज दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. यू आर युअर बेस्ट फ्रेंड. तुम्ही जर स्वतःला नसे काय मूर्ख आहेस, काय सुपर असं करत गेलात तर यू आर putting yourself down and you are getting lonelier. So self-love, just put your hands on your heart. I love you. I know. Sometimes आपलं चुकतं, काय हरकत नाही, पुढे आपण करू शकतो. Don't worry. It's okay. I love you. Whatever happens. असं जरी स्वतःला म्हणाला तर it is a big thing. Empathy for yourself. अनघाताई, मागच्या वेळेस आम्ही पॉझिटिव्ह सेल्फ टॉक विषयी बोललो. पॉझिटिव्ह सेल्फ टॉक आणि कंपॅशनेट सेल्फ कंपॅशन. Self compassion, yes, excellent. The positive self talk करायचं. Then sometimes just focus on good experiences you have. अरे हे माझं चुकलं पण इतर वेळेला किती मी चांगलं करतो. पॉझिटिव्ह सेल्फ टॉक सायली म्हणाली तशी. आणि दॅट इज नॉट अ फॉल्स सेल्फ टॉक. आय एम बेस्ट पर्सन इन द वर्ल्ड, आय कॅन डू एनिथिंग, असं नाही. इट इज रिअलिस्टिक पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. Remember good things that you have done, remember good decisions you have taken. आणि असं जेव्हा प्रॉब्लेम येतात तेव्हा that will help you have empathy for yourself. एखाद्या तुमच्या मैत्रिणी, समजा there is a death in the family,
होतं त्याचं. तर तुम्ही लगेच तिला कन्सल्ट करायला किती गोष्टी, कशा टोन वापरता, कसा बोलता, तसं स्वतःशी तुम्हाला बोलता येईल ना. तर तुम्ही जर एम्पॅथी स्वतःला दाखवली, देन you won't increase your loneliness, you won't have tunnel vision, you will open up, and then you will save your health also. So there are so many advantages. Self-love, empathy become your best friend. I will take care of myself no matter what, and that is the best way. Then आणि गोष्टी पण आहे. रत्नाकर देशपांडे यांनी हात वर केलाय. हो रत्नाकर बोला. देशपांडे. हा सांगा प्लीज. थँक्यू. नमस्कार अनघाताई. हा चाललंय. नमस्कार. मला फक्त एकच म्हणजे सांगायचं होतं की कदाचित एखादा माणसाला छंद असेल, कदाचित संगीताचा असेल किंवा खेळाचा असेल, तर तो लोनलीनेस कमी करण्यासाठी नक्की उपयोगी ठरेल असं वाटतं. Oh, definitely. I am coming to that. Thank you for telling me in advance. Yes, definitely. की तुम्हाला छंद कुठला तरी घ्या आणि yes, I will come to that. Thank you. तर then again perform anonymous acts of kindness. Give back to the community. तुम्हाला त्यातून इतका आनंद मिळेल, कल्पना तुम्हाला येणार नाही, इतका त्याच्यामध्ये आनंद मिळेल की तुमचा लोनलीनेस कुठे निघून जाईल. आमच्या इथे इथे गोरसो होते वॉशिंग्टन DC मध्ये, त्यांनी शाळेला मोठी देणगी दिली. त्यांनी विचारलं तुमचं नाव लिहू का शाळेला देऊ? ते म्हणे नाही, आय गिव्हन इट. म्हणाले मग काय आपलं नाव कारण त्याच्याकरता मी नाही दिली, आय जस्ट गिव्हन इट. सो अनॉनिमस ऍक्ट्स ऑफ काइंडनेस, गिव्ह बॅक टू द कम्युनिटी, फोकस मोर ऑन अदर्स. मला असं वाटतं नाही तर लोकांकडे बघा. तुम्हाला असे लोनलीनेस खूप लोक एकटी दिसेल, त्यांच्याशी कम्युनिकेट करा. सो फॉर ऍक्ट ऑफ काइंडनेस अँड कनेक्ट विथ अदर पीपल्स ग्रीफ अँड हेल्पिंग देम, गिव्हिंग हेल्पिंग हँड विल टेक आउट युअर लोनलीनेस. ट्राय इट आउट अँड मे बी नेक्स्ट सेशनला सांगा कोणी कसं ट्राय आउट केलंय. रेग्युलेट सोशल मीडिया युसेज. कोणी डिनाय करायचं सगळं नाही. किती वेळ आपण सोशल मीडियात घालवतो, and then you really don't have close connections with yourself. आलंय. लेट्स गो नेक्स्ट. अजून आहेत आणि मगाशी तुम्ही सांगितलं तसं मेडिटेट फोकसिंग ऑन समथिंग प्लीजिंग यू. मेडिटेशनला प्रत्येक वेळा ब्रेथवरच फोकस केलं असं नाही. यू कॅन चूज ऑब्जेक्ट ऑफ युअर मेडिटेशन अँड इट कॅन बी समथिंग दॅट मेक्स यू व्हेरी हॅपी. आणि त्याच्यावर लक्ष केंद्रित ठेवून श्वास हे करायचा. दुसरे थॉट्स आले की पुन्हा त्याच्यावर आणायचे, अँड दॅट विल ऑल्सो रिड्यूस युअर ओनलीनेस. देर आर व्हेरियस वेज. पिक अप व्हॉट हेल्प्स यू. एक्सप्रेस थ्रू क्रिएटिव्ह आर्ट. आता तुम्ही सांगितलं ना मगाशी तसे आहे. क्रिएटिव्ह आर्ट, स्पोर्ट्स, गाणं आहे, रायटिंग आहे, एनी क्रिएटिव्ह आर्ट. Your mind gets so engrossed to such an extent that you don't even remember you are lonely. And sports किंवा दुसरं म्हणजे जॉईन अ क्लब, अ चॅरिटी वर्क. का जॉईन अ क्लब करायचं? आता तुम्ही सगळे इथे येताना वी बिकम सॉर्ट ऑफ अ फॅमिली. एकमेकांना समजून घ्यायला होतं, एकापासून शिकत जातो. दॅट इज जॉईनिंग अ क्लब. जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात जॉईन करता तेव्हा तुम्हाला कोणतरी मित्र भेटतोच. टेनिस खेळताय, बॅडमिंटन खेळताय, इतर काही खेळताय, ब्रिज खेळताय, कॉमन विचार करणारा मित्र भेटतो, मैत्रीण भेटते तिथे. चॅरिटी वर्क. तुम्ही जेव्हा चॅरिटी वर्क करता तेव्हा कोणीतरी तुम्हाला तुमच्यासारख्याच इंटरेस्टचा माणूस भेटू शकतो. आणि कॉमन इंटरेस्टचा मित्र भेटला, मैत्रीण भेटली, त्यासारखं लोनलीनेस घालवण्याचं दुसरं का हेच नाही. आणि दुसरं अडॉप्ट अ पेट. कारण हे कुत्रा मांजर तुम्हाला वर अतिशय प्रेम करणार आणि तुम्हाला क्वेश्चन न करणारं मिळतं तुम्हाला. ते एक विचार तुम्हाला जमेल ते बघा. स्पेंड टाइम इन नेचर इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण काय, इथे तुम्ही गेलात की तुम्हाला लक्षात येतं आपल्या ह्युमन वर्ल्ड पेक्षा केवढं मोठं जग अजून तिथे आहे. आणि त्याच्यामधून तुम्ही यू जस्ट ओपन आउट अँड गेट. झाडं कशी पानं घालतात, पुन्हा येतात, नवीन रोपटं दिसतं सुंदर वर येणारं. त्यातून तुम्हाला अनेक कल्पना येतात आणि शांतपणा येतो. यू फॉरगेट युअर लोनलीनेस. गेटिंग हँड्स इन द सॉइल. आणि हे सगळं रिसर्च ह्याच्यावर खूप झालंय. दे हॅव प्रूव्ड इट दॅट यू पुट युअर हँड्स इन
सॉइल अँड तुम्ही अगदी म्हणजे अपार्टमेंटमध्ये असलात ते पण करू शकता. थोडी सॉइलमध्ये टाका, त्याला झाडाला, नवीन झाडाला लावा, नीट करा. दॅट ऑल्सो क्रिएट्स लॉट ऑफ calmness you get, and then you can minds opens up. मोस्ट इम्पॉर्टंट, बऱ्याच वेळा लोनलीनेस झाला तर लोक काय करतात, अल्कोहोल किंवा इतर गोष्टी. सो लिमिट दॅट अँड ट्राय टू पुश युअर सेल्फ. कुठल्या याला तुम्हाला पाहिजे असला लोनलीनेस झाला तर पुश युअर सेल्फ, बट रेकग्नाइज युअर लिमिट्स. यू कॅन पुश पीपल ओनली सर्टन एक्सटेंट. मैत्री करायला एकदा दोनदा प्रयत्न करायचा, माणसाने नाही रिस्पॉन्स दिला, मूव्ह ऑन. बिकॉज नंतर मग तुम्ही स्वतःला डॅमेज करता. सो दीज आर व्हेरियस वेज यू कॅन रिड्यूस युअर लोनलीनेस. आणि आपल्याला बरोबर एक तास झाला, पटकन लास्ट वन. कल्चर ऑफ, अनघाताई, नूतन पवार यांनी हात वर केलाय. हा बरं, बोला. मला एवढं ओके, सांगायचं होतं की तुम्ही जे आता शेअर केलं ना की मातीशी संबंध ठेवा, एखादी हॉबी जोपासा. मी हे सगळं केलं अँड आय कॅन 100% वाउच फॉर इट. जेव्हा मी मुलांना वाढवत होते घरी, आय वॉज अ स्टे एट होम मदर, आणि इट वॉज लोनली, कारण आम्ही नॉर्थ ईस्टमध्ये आहे. आमच्या गावात बाकी फारशी इंडियन नाही आहेत, म्हणून तसं एक्झिस्टन्स बघितलं तर लोनली होतं. पण आय थिंक माझ्या गार्डननी मला इट केप्ट मी सेन. आय ऑलवेज फेल्ट लाईक इट वॉज माय थेरप्युटिक स्पेस. तेवढं शेअर करायचं होतं. थँक्यू. इट इज थेरप्युटिक. मी माझ्या घरात एवढे कडीलिंब बरोबर एवढ्याशा बाल्कनीमध्ये ते घरात आणि ते बाहेर ठेवते, करते, आणि मला इतका आनंद मिळतो. इथे आले तेव्हा मुलीला सांगितलंय तिथे जाऊन पाणी घालायला पाहिजे तर 8 दिवसाला. तिला फोन करते, घातलं पाणी. सो बिकॉज दॅट इज, इट रिअली गिव्स यू. छोट्या झाडात नुसतं मातीमध्ये हात बुडून केलं ना, तुम्ही नवीन जीवन निर्माण करताय. इट टेक्स अवे लोनलीनेस. थँक्यू नुसन, थँक्यू व्हेरी मच. अंजली गोखले. Yeah, just wanted to add quickly that this positive self-talk and being less judgmental of your environment and maybe some persons, and also reminding ourselves often that we are the ones who can be in control of our own actions, and that we actually do not have much control over our environment or sometimes some people, so that self-inquiry can lead to a lot of solutions. थँक्यू अंजली. मस्त समराईज केलंस. थँक्यू. सगळं सांगितलेलं, सगळं समराईज मस्त केलंस. थँक्यू. आता अनघाताई, अजून 2 जणांचे आहेत, घेणार आहात का अजून 2 कॉमेंट्स? अगं आपल्याला टाइमवर, मला मेडिटेशन टाइम जाईल. ओके, मग मे बी नंतर ऍट द एंड ऑफ द सेशन स्मिता, तुम्ही आणि सोनल यू कॅन ऍड ॲट द लेटर. या डेफिनेटली कोणाचं डेफिनेटली आहे. सो एक पटकन सांगूया, कल्चर ऑफ होमलेसनेस. ॲज अ पर्सन फ्रॉम मायनॉरिटी कम्युनिटी, वन मे नॉट हॅव स्पेस where he or she can hold own identity. I think it should relate to many of us some other time. Working when there are only white people around you, or only men, or only women, so many things. As a minority community, आपण प्रत्येक वी लूज अवर कॉन्फिडन्स, आणि आपण त्यांच्यासारखं वागायला जातो, त्यांच्यामध्ये मिसळायला लागतो. मिसळा, पण तुम्ही स्वतःची आयडेंटिटी सोडू नका. बिकॉज यू ट्राय टू इमिटेट देम or lose your identity, you are not going to get respect, and you will lose self-respect also. Keep your identity. This is who I am. I am kind, helpful, everything, but this is who I am. These are my thoughts, and that will give you a lot of space and lot of self-confidence. Now, anybody wants to comment on that? It's an important way, because we all feel that sometime. Yes? Anyone? Nobody felt that? Yeah. I didn't raise my hand, पण मी just 1 मिनिटात बोलते पटकन, की I think what you said, अनघाताई, is very relatable, आणि I think सगळे एक्सपिरियन्स करतात हे, पण कधी कधी आपण ओळखू शकत नाही की असं होतंय. म्हणजे आपले जे पियर्स असतात त्यांच्याशी फिट इन होण्यासाठी आपण आपल्या सवयी बदलतो, आणि मग त्या सवयी कंटिन्यू करत करत आपण ओरिजिनली काय करायचो हे बऱ्याच वेळा आपण विसरतो. आणि just to realize that and keep your identity is very important. आणि हे म्हणजे इतरांशी कनेक्ट करताना स्वतः
लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. थँक्यू. हे बहुतेकांना खूप वाटत असेलच की वी वॉन्ट टू कीप अवर आयडेंटिटी. वी हॅव such wonderful culture. We come from such a wonderful culture that we want to keep that. मी जेव्हा DC मध्ये पटकन सांगते हे करत होते, जॉब करत होते, तेव्हा तिथली एक म्हणाले DC, दॅट वेळेला ऑल ओव्हर ब्लॅक पीपल अराउंड, ती म्हणाली you come from such a wonderful culture. रिअली तुमच्या मध्ये फॅमिलीची सगळी माणसं चांगली करत असतात. नाही तर आमच्या फॅमिलीज एक असो मॅनेजर आणि दुसरा असो जेलमध्ये. Okay, and we don't want to. Just remember how wonderful our culture is. We want to adjust, adapt, but don't want to lose it, because you lose self-respect and self-confidence. Okay, now, sorry. Okay, so feeling lonely is mostly episodic, not something that is a life sentence. It is episodic. You can change it. It's not your life sentence. You can change it. All right. Now, one or two questions quickly, and then we'll do meditation. I will stop share and then. विदुला तुम्ही बोला. विदुला खाडीलकर फ्रॉम क्लिव्हलंड. त्यालाच आपण आता जे डिस्कस करत होतो त्यालाच फॉलोअप बेसिकली आपण कसं ते इमिटेट करतो दुसऱ्यांच्या, ते मेनली नेक्स्ट जनरेशनला कसं आपण मुलांना सांगायचं आणि कसं त्यांना ट्रेन करायचं, तो मेन आपला एस्पेशली मराठी कम्युनिटी. आपलं कम्युनिकेशन डेफिनेटली इज बॅड विथ द किड्स. सो असं होतंच की तुम्ही राहताय कम्युनिटीमध्ये आणि अराउंड देम देर आर नो इंडियन पीपल, आणि मग मुलांना आपण तसं कल्चर होत नाही समहाव, म्हणजे आमच्यात तरी असं झालं असं वाटतं मला. आणि देन दे स्टार्ट फिलिंग दॅट फिलिंग ऑफ लोनलीनेस, और त्यांचं कल्चर इम्पॉर्टन्स आपण कसं त्यांना म्हणजे रुजवायचं आणि कसं म्हणजे आता गोइंग फॉरवर्ड काय करायला पाहिजे मुलांना, ते फिलिंग म्हणजे स्वतःची आयडेंटिटी, कल्चर, त्याचं इम्पॉर्टन्स कसा त्यांना जागृत करायचं ते. आय थिंक वी नीड टू डिस्कस इट वन टाइम. आता आपण आपली सगळ्यांची मुलं इन जनरल इथे जे लोक आहेत त्यांची मुलं आपल्या हातातून गेली, पाखरं उडून गेली आहे, पण इट्स अ गुड टॉपिक टू डिस्कस ऑल आहे. आता विल डू सम मेडिटेशन. अगदी महत्वाचं आहे मेडिटेशन करणं. बरेच आपल्याच मनात विचार आलेले असतात, पण त्याच्या आधी जरा इतकं ऐकलं ना, जरा श्रग युअर शोल्डर्स, उभं राहा जरा, maybe wiggle your, say something so you can come out of loneliness and focus on meditation. Just for a minute, Kara, and focus on meditation. Maybe I'll try to 15 minutes, 15-20 minutes. I've written a long one, but we'll see. Okay. So, are you ready? इतक्या डोळे मिटू नका. प्रथम छान आराम से बसा आणि आपली पाय जमिनीवर छान टेकवा, कारण दॅट इज युअर सपोर्ट. आणि पाठ आहे ना ती अशी वाकू नका, जितकी सरळ ठेवता येईल तेवढी ठेवा, पण अशी स्ट्रेस नका करू. आणि का हा पोझिशन इम्पॉर्टंट आहे, बिकॉज इट्स ओपन अलर्टनेस येतो त्यामुळे. आणि आता इफ यू वॉन्ट, क्लोज युअर आईज और कीप देम पार्शली ओपन. इट्स युअर चॉईस. Now see if you can follow the breath from beginning, middle, and end. Just focus on the breath. Beginning, breathe in, middle, end, and go back. That is bringing your mind to the present moment. Focus where you feel the breath most. Nostrils or abdomen. Feel the sensations. When it is nostril, you will see tingling or warmth, coldness of breath. If you are focusing on the abdomen,
you will notice stretching, expansion, contraction. You will just feel those. Now bring your attention to the top of your head, crown of your head, and as you bring attention down or awareness down, wherever it touches your body, let the part melt down and let the stress go down. So first your face, neck, shoulders, your hands, palm, fingers, focus on your back and let the stress melt from going down from vertebra to vertebra to your sit bones. Relax your thighs. Your shin, calves, ankle, and toes, your feet. Let the stress go down to Mother Earth. Take a quick look, and if there is any holding anywhere, see if you can release the stress there. Classic meditation practice is designed to develop two things: concentration and alertness on one side, and relaxation and tranquility on the other hand. So now we have relaxed our body. What is important is to maintain the balance. Sometimes the body gets relaxed so much that you feel either bored or sleepy. On the other hand, if you use all your energy to stop the thoughts, don't allow any thoughts to come in your mind, your tranquility and relaxation will go away. So it is a balance in meditation is to be maintained, relaxation and alertness. So when you start meditating, focusing on breath or any object of meditation, thoughts will come. Most of the thoughts may be mild thoughts. They will take your attention away. When you notice it, just say maybe worry, anxiety, and here is the breath, here is the breath. Come back to breath. Let it go and come back to breath again and again and again.
Some thoughts are too strong. Lot of emotions are involved, go with those thoughts. They may be too self-deprecating, focusing on blaming others for your trouble. Don't resist them. You will never win, they'll come back with double force. Key is to accept them. Now mainly thoughts of what we discussed about loneliness may come to you. Don't resist them. Let them be. Just don't get caught by them, consumed by them. Come back to breath. Come back to breath. Now, it is not important how many times your attention is taken away by the thoughts. What is important is you're not resisting them. You bring your attention back gently, slowly, gently, respecting them, growing kindness towards those thoughts and towards ourselves, compassion towards ourselves, and kindness towards those thoughts will maintain the balance. And after some time, the thoughts will stop coming or lose their strength. Because here, you are building a connection. And that is what loneliness is about. You are building a connection with those thoughts. Accepting them as they are and yet not losing your focus. And that is what is important. Sometimes you may notice self-pity. Acknowledge it. When you acknowledge, you begin to create healthier relationship. You become open-hearted. And avenues to be happy in life open up to you. It is not easy, but as you try again and again to make friends and accept what has happened, gradually you will realize they become your friends. You know them and you move on. Again, also understand, and it helps you to do that everybody is suffering in a different way, just like you. The loneliness is universal. Everybody feels it sometimes in their life. So feel the compassion for everyone. Let the compassion grow in your heart. Then looking down on people, comparing them with you, because that creates suffering in you and in others. So now, if you wish, put your hands on your heart
and just say, may I be safe. May I be connected. May I feel happy. And extend this to other people and say, may you be safe. May we all be connected. And may we all be happy. Stay with the same feeling for some time, and when you are ready, open your eyes.